नमस्कार, मी अश्विन मालप कोल्हापुरी कन्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि आय होप तुम्ही सगळे छान असाल। आजचा दिवसही तुमचा खूप छान आणि आनंदी जाऊ दे हीच बाळूमामांच्या चरणी प्रार्थना करते। बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आहेत की ताई तुमचा तांब्याचा जो माठ आहे तो एवढा छान चकचकीत कसा राहतो, तुम्ही कशाने घासता? तर तेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे। तर चला तो कसा मी घासते आणि तो कसा स्वच्छ राहतो, त्याच्यावर डाग का पडत नाहीत, हे सगळं मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे। तर चला बघूया। तर हा आहे माझा तांब्याचा मटका। हा मी 4 दिवसांपूर्वी घासला होता, त्यानंतर मी घासला नाहीये। तर तो आज मी घासणार आहे, कारण मला तुमच्याशी व्हिडिओ शेअर करायचा होता, म्हणून मी इतके दिवस नाही घासला। पण अगदी 8 ते 10 दिवस जरी हा मी घासला नाही तरी असाच्या असा लखलखीत आणि चकचकीत राहतो। तुम्ही बघू शकता, मी मुद्दाम तुम्हाला जवळून दाखवते। अगदी याच्यावर कुठल्याही प्रकारचे डाग धब्बे असे अजिबात नाहीयेत आणि ते का नाही पडत, अगदी 10 ते 12 दिवस जरी मी हा घासला नाही तरी असाच्या असा अगदी लखलखीत माझा मटका राहतो। तर ते का कसा राहतो आणि मी काय करते ते मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे तुमच्याशी। तर ना ही मी अशी उलटी कट केले, पण आता दाखवते तुम्हाला। असं काही नाही की मी हीच पावडर वापरते तांब्याची भांडं घासण्यासाठी, पण मी पितांबरी वापरते। पण मी लास्ट टाइम गेली दुकानात तेव्हा पितांबरी नव्हती, तर त्यांनी मला ही दिली। मी विचारलं तांब्याची भांडी घासण्याची दुसरी कोणती पावडर असेल तर ते द्या, तर त्यांनी ही दिली। आणि त्याचं हे बघा काहीतरी भैया क्लिनिंग पावडर असं काहीतरी त्याचं नाव आहे। तर मला काही फरक पडत नाही कुठली पावडर आहे। खरं सांगायचं म्हटलं तर ह्या पावडर ह्या मी कुठल्याही वापरते। आता मला ही भैया क्लिनिंग पावडर म्हणून मिळाली आहे, किंवा कधी कधी पितांबरी वापरते। पण हे फक्त घासताना स्वच्छ निघतं किंवा चकाचक निघतात भांडी तांब्याची, एवढंच। पण ती 5 दिवस 6 दिवस अगदी आठवडाभर सुद्धा कशी स्वच्छ राहतात, त्याच्यावर डाग का नाही पडत, हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे। तर हे स्वच्छच आहे, पण तरी पण 4 दिवस झाले त्याला मी घासलं नाहीये, तर आता मी घासणार आहे। तर हे बघा, हे अशा पद्धतीने आतून झालेलं आहे। तर हे असंच की बाहेरून खूप स्वच्छ केलं आणि आतून असंच ठेवलं असं अजिबात करायचं नाहीये, कारण मग आपल्याला तांब्याचे जे गुणधर्म असतात जे पाण्यामध्ये उतरतात ते आपल्याला मिळत नाहीत। कारण हा जो थर असतो तो पाणी आणि तांब्याचा धातू याच्यामध्ये हा हिरवट थर येतो आणि मग ते आपल्याला त्याचे फायदेच मिळत नाही तांब्यातल्या भांड्यातील पाण्याचे। त्यासाठी तो आधी स्वच्छ करून घ्यायचा आणि आतील भाग स्वच्छ करण्यासाठी मी लिंबू आणि मिठाचा वापर करते आणि हा मी नेहमीच करते। तर हे बघा, इथे लिंबू आणि मीठ घेतलेलं आहे मी। तर याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि मीठ आणि लिंबू इथं मी घेते आणि पूर्ण स्वच्छ असं जो हिरवट थर आहे तो पूर्ण निघेपर्यंत हे स्वच्छ घासून घ्यायचं। तर बऱ्याचदा असं होतं की बाहेरून खूप छान लखलखीत असं तांब्याची भांडी ठेवली जातात, पण आतील भाग दुर्लक्षित राहतो। बऱ्याचदा असं होतं की लोकांना असं वाटतं की नाही, तांब्याच्या भांडीतले आतील जो भाग असतो तो असाच काळपट वगैरे हिरवट असा राहतोच। तर तसं नसतं, ते कालांतराने असं होतं की तो एवढा जाड थर होतो की मग ते पुन्हा साफ करणं खूप कठीण होतं। त्यापेक्षा तुम्ही रोज अगदी जेव्हा भांडं घासाल तेव्हा जसं बाहेरून स्वच्छ करणार तसंच आतून भांडं स्वच्छ करायचं। ते हिरवं व्हायचं थांबतं असं नाही, ते होतंच, पण तरी पण जेव्हा आपण भांडं घासणार तेव्हा तो आतील भाग सुद्धा स्वच्छ करायचाच आणि मगच पाणी भरायचं। तरच तांब्याच्या भांड्यातील पाण्याचे जे फायदे असतात ते आपल्याला मिळतात, नाहीतर तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याचं काहीही महत्त्व राहत नाही। तर तुम्ही इथे बघू शकता की मटका हातून खूप स्वच्छ झालाय आणि असं काळपट हिरवं असं पाणी तुम्हाला दिसेल, जे खूप जी आतील घाण होती ती आहे त्या पाण्यामध्ये आणि ती आता स्वच्छ झालेली आहे। तर इथे मी तांब्याचा मटका आतून अगदी स्वच्छ लखलखीत असा साफ करून घेतलेला आहे आणि आता याच्यानंतर मी आपला जो भांडी घासायचा साबण असतो जो मी एक्सो वापरते त्याने पण एकदा साफ करून घेते। तर इथे मी मटक्याचं झाकण पण घासून घेते
आता जी माझ्याकडे तांब्याची भांडी घासण्याची पावडर आहे त्याने मी स्वच्छ असा मटका घासून घेते. जसं आपण सगळेच घेतो नॉर्मली तसा मटका स्वच्छ घासून घेते. मी काही कुठलाही काथ्या वगैरे काही वापरत नाही आहे. फक्त पावडर घेऊन हातावर घेऊन तो घासून घेते मी. तर इथे माझा मटका आता घासून झालाय. तो मी एकदा पाण्याने स्वच्छ आता धुवून घेते आणि धुतल्यानंतर पुन्हा जो माझ्याकडे स्टीलची भांडी घासण्यासाठी साबण आहे त्याने एकदा मी हा माठ पुन्हा घासून घेते. हे भांडं माझं आता घासून झालेलं आहे. तर आता हे मी असंच भरणार नाहीये पाण्याने, कारण बघा याच्यावर पाणी पाणी आहे सगळं. आणि बाजूला एवढं स्वच्छ घासलं तरी एक अर्ध्या तासात लगेच याच्यावर डाग पडायला लागतात. ते म्हणजे हे पाणी जे असतं त्याचेच डाग पडायला लागतात. तर त्याच्यासाठी हे मी स्वच्छ कॉटनच्या कपड्याने बाहेरून पुसून घेणार आहे फक्त. हे बघा याच्यावर कुठेही आता डाग नाहीये, पाण्याचा सुद्धा डाग नाहीये. तर मी इथून साफ करून घेतलेला आहे आणि हा आता ठेवून देते. कारण जेव्हा इथून नळाखाली पाणी भरलं जातं ना तेव्हा मग पुन्हा त्याच्यावर पाण्याचे डाग पडतात. त्यामुळे मी काय करते स्वच्छ पुसते. याच्याचमुळे माझ्या तांब्याच्या माठावर अगदी 8 दिवस जरी नाही घासला तरी डाग पडत नाहीत. तर हे बघा आता स्वच्छ लख्ख झालेला आहे, तो मी पुसलाय तर त्याच्यावर डाग पडणार नाही. तर त्याच्यात मी पाणी भरून कसं भरते बघा. हे बघा स्वच्छ झालेलं आहे. पाणी ओतताना जरी कुठं सांडलं गेलं तरी ते लगेच पुसून घ्यायचं. तर नेहमी अशाच पद्धतीने मी हा तांब्याचा मटका घासते आणि याच्यामध्ये पाणी भरून ठेवते. त्यामुळेच माझा मटका स्वच्छ आणि लखलखीत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि अजून एक, तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्यामुळे आपल्या शरीराला काय फायदे होतात, आपण कोणत्या आजारांपासून दूर राहू शकतो, याच्यावर मी एक स्पेशल असा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो आपल्या कोल्हापुरी कन्या या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. कोल्हापुरी कन्याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार.